नाशिक मधली बातमी आहे. नाशिक मधल्या बहुचर्चित टीडीआर घोटाळ्याची चौकशी आता अंतिम टप्प्यात आली आहे. चौकशीसाठी पालिकेने अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती केली आहे. निपक्षपातीपणे चौकशी करून त्यात महापालिकेचे अधिकारी असतील तरी त्यांना पाठीशी न घालता आता कारवाई होणार आहे. पालिका आयुक्त कैलास जाधव यांनी ही माहिती दिली आहे. 100 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, मोठा घोटाळा आहे हा आणि सगळ्यांच्या लक्ष आता याच्या चौकशीकडेच लागलेलं आहे. काय अधिक माहिती आहे याबद्दल? शेती खरं तर मतिगुंग करणारा हा घोटाळा नक्कीच म्हणता येईल. सरकारी अधिकारी, ठेकेदार, जमीन मालक एकमेकांची संगनमत करून कशा प्रकारे सरकारच्या निधीचा अपहार करू शकतात, खोटा टीडीआर कसा मिळवू शकतात, 100 कोटीपर्यंत याची व्याप्ती पोहोचली. देवळाली शिवारातील सर्वे क्रमांक 295(1)(अ) मधील आरक्षित जागेचा हा व्यवहार करताना चुकीची जागा दाखवून महापालिकेला 100 कोटीचा चुना लावण्याचा हा प्रकार समोर आला. हायकोर्टात याचे दाखल आहे. उपसभापती नरेश जिरवाळ यांच्याकडे चौकशी सुरू आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कैलास जाधव विद्यमान पालिका आयुक्त यांनी आता दावा केला आहे निपक्षपातीपणाने चौकशी करू. अतिरिक्त आयुक्त सुरेश खाडे यांची चौकशी अंतिम टप्प्यात आहे. पण जोपर्यंत खऱ्या अर्थानं अहवालामध्ये दोष निश्चित होत नाही तोपर्यंत या दाव्याला अर्थ नक्कीच म्हणता येणार नाही. कारण यापूर्वीच्या सुद्धा प्रशासकीय अधिकारी असो आयुक्त असो या सगळ्यांनीच असे दावे केले होते. पण प्रत्यक्षामध्ये मात्र अनेक गोष्टींची तफावत आली. 100 कोटींचा टीडीआर घोटाळा हा नाशिक महापालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा घोटाळा मानला जातोय आणि या चौकशीतनं नेमकं सत्य काय समोर येईल हे मात्र महत्वाचं ठरणार आहे. आतापर्यंत 2 वेळा याच्या फाईल गहाळ झाल्या होत्या. नगररचना विभागाकडे पुन्हा एकदा कागदपत्र मागण्यात आली आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं तर एक मोठी अनेक मोठी चेंज आहे अधिकाऱ्यांची आणि ठेकेदारांची ही उघडकीस येऊ शकते. धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आणि पालिका आयुक्त काय म्हटले होते तेही एकदा ऐकूयात. नाही, त्या टीडीआर घोटाळ्यासंबंधीची चौकशी जी आहे ती वेगवेगळ्या स्तरावरून त्याचे आदेश झाले. पालकमंत्र्यातून सुरुवातीला आदेश झाले, त्यानंतर ईडीमधून आदेश झाले आणि आता परत तक्रारदारांनी आपल्या उपसभापती जरूर साहेबाकडे पण काही तक्रार केली होती त्याची पण चौकशी करण्यासंबंधी पत्र आलेलं आहे. परंतु हे सगळं चौकशी करण्यासाठी आपण अतिरिक्त आयुक्ताची नियुक्ती केलेली आहे आणि चौकशी अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच त्याचा अहवाल तयार करून तो शासनाला पाठवला जाईल. आरोप करणं गोष्ट वेगळी, परंतु आपण निपक्षपातीपणे चौकशी करू. त्यात जर कोणी गुंतलेले असले तर त्याला कोणाला पाठीशी घालण्याचा प्रकार होणार नाही. जी काय वस्तुस्थिती आहे ती शासनाकडे मांडली जाईल.